फ्रेंड्स, मी सोनाली केसरे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। चला तर आपण आजच्या रेसिपीकडे वळूयात। आपण हिरवी मिरची आणि दोडक्याचा वापर करून मस्त अशी एक रेसिपी बघणार आहोत। यासाठी मी 2 दोडके घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत हे दोडके, आणि याला या किसणीच्या साहाय्याने व्यवस्थित वरचे त्याचे साल काढून घेते। त्याचे जे शिरा असतात ते या पद्धतीने मी दोन्ही दोडक्यांचेही काढून घेते। बनवतो त्यापेक्षा जरा वेगळ्या पद्धतीने आज आपण ही रेसिपी बघणार आहोत, तर तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल। दोन्ही दोडक्याचेही साल व्यवस्थित मी काढून घेतलेले आहेत। आता आपण याला कट करून घेणार आहोत। यासाठी मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेले आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच आपल्याला हे दोडके या पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत आणि याला बाउलमध्ये टाकून आपल्याला पुन्हा एकदा ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत। दोडके कट करून घेतलेले आहेत। यानंतरच मी एक मिक्सरचे भांडे घेतलेले आहे। यामध्येच मी हिरव्या मिरच्या ॲड करून घेते। तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता आणि या मिरचीची आपण या पद्धतीने पेस्ट बनवून घेतलेली आहे। चला तर आपण आता भाजी बनवून घेऊयात। यासाठी मी कढई गरम करून घेतलेली आहे। यामध्येच मी 2 पळी तेल टाकून घेते। तेल छानसं गरम होऊ द्यायचं आहे। तेल गरम झाल्यानंतर यामध्येच थोडीशी जिरी आणि थोडीशी मोहरी टाकून घेते। जिरी मोहरी छानशी तडतडू द्यायची आहे। जिरे आणि मोहरी आपली छानशी तडतडलेली आहे। यानंतरच यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेते। लसूण छानसा तळल्यानंतर यामध्ये मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे बारीक करून, तो टाकून घेते व याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। खोबरं छान गरम झाल्यानंतर लालसर झाल्यानंतर यामध्येच आपण हिरव्या मिरचीची जी पेस्ट बनवलेली होती ती टाकून घेणार आहोत। या ठिकाणी तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता। तुम्हाला जर जास्त तिखट आवडत नसेल तर तुम्ही थोड्या मिरच्या यामध्ये टाकू शकता। मिरचीची पेस्ट तेलामध्ये छानशी परतल्यानंतर यामध्ये आपण हळद टाकून घेणार आहोत। आणि यालाही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। मिरचीची पेस्ट छानशी तेलामध्ये तळल्यानंतर आपल्याला यामध्ये जे आपण दोडके चिरून घेतलेले होते ते दोडके यामध्ये टाकून घ्यायचे आहे व सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। हे पहा, या पद्धतीने मी हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे। दोडकाही छानसा तेलामध्ये आपण परतून घेतलेला आहे। यानंतर यामध्ये मी अर्धा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये टाकून घेते व सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते। टोमॅटो आपल्याला ह्या स्टेजलाच टाकायचा आहे, तेलात टाकायचं नाही। दोडका तेलामध्ये छानसा परतला गेल्यानंतर यामध्ये आपण आवश्यकतेनुसार पाणी ओतून घेणार आहोत। पाणी ओतून या पद्धतीने आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे। ॲड केल्यानंतर यामध्ये आपल्याला जेव्हा भाजीला उकळी फुटेल त्यावेळेस आपल्याला बाकीचे जे साहित्य आहे ते त्यावेळेस टाकून घ्यायचे आहे। तर व्हिडिओ पुढे नक्की पहा।
आता आपल्याला हा दोडका शिजवून घ्यायचा आहे। भाजी जेव्हा उकळेल तेव्हा या स्टेजला आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे। आणि त्यासोबतच यामध्ये नाश्त्याचे जे चमचे असतात ते 2 चमचे आपल्याला शेंगदाण्याचे कूट टाकून घ्यायचं आहे। याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। 5 ते 10 मिनिट लागतील दोडका शिजण्यासाठी। हे पहा, आपली भाजी छानशी शिजलेली आहे। कलरही खूप छान आलेला आहे भाजीला। यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून घेते। तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता। टमॅटो जो आपण कट करून टाकलेला होता, हे पहा, तुम्ही पाहू शकता। हे खाताना खूपच छान लागतात। त्यामुळे भाजी उकळतानाच आपल्याला हे टमॅटोचे काप ॲड करायचे आहेत। तर आपली आजची ही दोडक्याची हिरव्या मिरच्याची भाजी तयार आहे। तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा।